नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कोकण रेल्वे संदर्भात केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यात चर्चा होऊन मार्ग निघाला. त्यामध्ये गणेशोत्सव तिकीट बुकिंग संदर्भात, आरोपांसंदर्भात व अधिकच्या हॉलिडे स्पेशल ट्रेन संदर्भात योग्य तो मार्ग काढण्याचं रेल्वे मंत्र्यांनी आश्वस्त केलंय. त्याचप्रमाणे वंदे भारत सेवेला कणकवली येथे थांबा, तुतारी एक्सप्रेसला सिंधुदुर्ग जिल्ह्यात नांदगाव येथे थांबा देण्यात येईल. कोकण पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मिनी टॉय ट्रेनबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे पडवे येथील रेल्वेच्या अंडरपास बांधण्याच्या प्रस्तावास रेल्वे मंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं झालेल्या एका कार्यक्रमात भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी पक्षाबद्दल केलेल्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आयोजित या कार्यक्रमाला संबोधित करताना ताईंची पार्टी असा उल्लेख काही लोकांकडून करण्यात आला होता. तोच धागा पकडून पंकजा मुंडे यांनी यावेळी भाजपबद्दल वक्तव्य केलंय. माझी पार्टी कुठली, मी भाजपची आहे, पण भाजप माझी थोडीच आहे. भाजप खूप मोठा पक्ष आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी नेतृत्व केलेले दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या नावानं नवीन पक्षाची नोंदणी करण्यात आली आहे. मेटे यांच्या बीड जिल्ह्यातील त्यांच्या राहत्या घरच्या पत्त्यावर या पक्षाची नोंदणी करण्यात आली आहे. लोकनेते विनायकराव मेटे विकास आघाडी असं या पक्षाचं नाव आहे. राजापूर लांजा मतदारसंघातील ठाकरे गटाचा एक बडा नेता शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून हाती आली आहे. त्यामुळे राजापूर विधानसभा मतदारसंघात चर्चांना उधाण आलंय. संघटनेचं काम प्रत्येकानं केलं पाहिजे. जे कोणी संघटनेचं काम करत नाहीत त्यांना योग्य ती समज द्या आणि त्या ठिकाणी नवीन नियुक्ती करा, पण संघटनेचं काम थांबवू नका. संघटना आहे म्हणून आपण सर्व आहोत, असे बोल माजी खासदार व भाजप नेते निलेश राणे यांनी कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या सभेत सुनावल्यात. सध्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकारणातल्या बड्या नेत्यांच्या भेटीगाठीनं तर्कवितर्कांना उधाण येते. गुरुवारी शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीमुळे यात भर पडली. मात्र ही सदिच्छा भेट होती असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्यानं या तर्कवितर्कांना पूर्णविराम मिळाला. 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांची निकालाची प्रतीक्षा अखेर संपली आहे. मार्च 2023 मध्ये घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल 2 जून रोजी दुपारी 1 वाजता जाहीर होणार आहे. www.maharesult.nic.in या संकेतस्थळावरून विद्यार्थ्यांना तो पाहता येणार आहे. वेतोरा पालकरवाडी भागातील शेतमळ्याच्या ठिकाणी एका गवारेड्याच्या कळपातील गवारेड्यानं एकटा असलेल्या एका गवारेड्यावर हल्ला केला. यावेळी झुंजीत तो एकटा असलेला गवारेडा मृत्युमुखी पडला. ही घटना गुरुवारी पहाटे 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडली. दोडामार्ग तालुक्यातील कुडासे वानोशी येथील राकेश रामा फाले यांच्या मालकीच्या 20 ते 25 शेळ्या अचानक मृत्युमुखी पडल्यानं फाले यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. या शेळ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त होतोय. एका रात्रीत होत्याचं नवत झाल्यानं शेतकरी राकेश फाले फार हताश झालेत. किनारी सुरक्षा मजबूतीकरण आणि मच्छीमारांची सुरक्षितता या दृष्टिकोनातून सागरी मच्छीमारांना मोफत ट्रान्सपॉन्डर देण्याची केंद्र सरकारची योजना आहे. पुढील 18 महिन्यात देशभरातील 2,40,000 सागरी मच्छीमारांच्या नौकांवर ट्रान्सपॉन्डर हे उपकरण कार्यान्वित करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.